नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की प्रत्येक अक्षराला एक नाव असतं आणि एक आवाज असतो. तसेच मागील बघितलेला कॉन्सेप्ट होता कॉन्सोनंट पार्ट 1 आणि पार्ट 2. आज आपण पाहणार आहोत स्वरांचा आवाज. आपल्याला माहितीच आहे की इंग्लिश मध्ये एकूण 5 स्वर आहेत. ए, ई, आय, ओ, यू. आपण सर्व चित्रपट तर पाहतोच. प्रत्येक चित्रपटामध्ये एक हिरो असतो आणि एक विलन असतो. तसंच हे वॉवेल्स सुद्धा ना इंग्लिश मधले हिरो आहेत आणि विलन देखील आहेत. असं का बरं? हिरो का आहेत ते आपण सर्वांनाच माहिती आहे, कारण ते अतिशय सोपं आहे. कारण 99% शब्दांमध्ये वॉवेल्सचा वापर होतो. आता हे विलन का असतील बरं? पाहूयात हे उदाहरणांच्या सहाय्याने. या सर्व शब्दांमध्ये आपण पाहिलं एकच वॉवेलचा वापर झाला, ते म्हणजे ए. पण पहिला शब्द आहे CAR का, ज्यात ए चा आवाज होतोय आ. CALL कॉल, ज्यात ए चा आवाज होतोय ऑ. CAT कॅट, ज्यात ए चा आवाज होतोय ऍ. आणि LADY लेडी, ज्यात ए चा आवाज होतोय ए. म्हणजेच आपण पाहू शकतो की वॉवेल तर एकच आहे पण आवाज अनेक आहे. तर हे फक्त ए या वॉवेलशी मर्यादित नाहीये, तर इतर 4ही वॉवेल्स सोबत असंच होतं. आणि म्हणून एकापेक्षा अनेक आवाज असणाऱ्या या वॉवेल्समुळे मुलांचा इंग्लिश वाचनामध्ये गोंधळ होतो. आणि यावर उपाय म्हणून आपण मुलांना स्वरांचा फक्त पहिला आवाज शिकवणार आहोत. आता हा पहिला आवाजच शिकवण्यामागचं कारण काय? तर इंग्लिश मधले बहुतांश शब्द हे स्वरांच्या पहिल्या आवाजाने बनलेले आहेत आणि मुलांना जास्तीत जास्त शब्द वाचता यावे म्हणून आपण मुलांना या वॉवेल्सचा पहिला आवाज शिकवणार आहोत. चला तर मग वॉवेल्सचा पहिला आवाज नेमका काय आहे ते पाहूया या कॉन्सेप्ट व्हिडिओद्वारे. स्वर. इंग्लिशमध्ये 5 स्वर असतात. ए, ई, आय, ओ आणि यू. मित्रांनो, इंग्लिश वाचनाचे हे स्वर हिरो आणि विलन दोन्हीही असतात. हिरो का? तर मित्रांनो, इंग्लिशमधील बहुतांश शब्दांमध्ये या स्वरांपैकी कमीत कमी एक स्वर तरी असतो आणि म्हणून यांचा आवाज लक्षात ठेवणे खूप गरजेचं होतं. आता विलन का बरं? एक उदाहरण देतो. CAT चा उच्चार कॅट असा होतो. CAR चा उच्चार कार असा होतो. CALL चा उच्चार होतो कॉल आणि LADY चा उच्चार होतो लेडी. दिसलं ना मित्रांनो? प्रत्येक शब्दामध्ये मी ए याच अक्षराचा वापर केलाय, पण प्रत्येक ठिकाणी ए चा वेगवेगळा आवाज झालाय. कळलं ना हे वॉवेल का विलन झाले? तर या वॉवेल्सला एकाहून अधिक आवाज असतात. आता सगळे आवाज जर आपण मुलांना एकदम शिकवले तर मुलांचा गोंधळ उडतो आणि म्हणून मुलांना इंग्लिश वाचन शिकवत असताना सर्वप्रथम आपण मुलांना असे शब्द शिकवतो ज्यात स्वरांचा पहिल्या आवाजाचा वापर झालाय. पहिला आवाज म्हणजे कुठला? तर असा आवाज जो जास्तीत जास्त शब्दांमध्ये येतो. चला तर स्वरांचे पहिले आवाज बघूया. ए चा आवाज होतो ऍपल मधला ऍ. ई चा आवाज होतो एग मधला ए. आय चा आवाज होतो इंडिया मधला ई. ओ चा आवाज होतो ऑरेंज मधला ऑ आणि यू चा आवाज होतो अंकल मधला अ. मित्रांनो, या 5 स्वरांचे आवाज लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. विनंती आहे की स्क्रीन पॉज करून या 5ही स्वरांचे पहिले आवाज लक्षात ठेवा. महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर. तुम्ही मागे राहू नका. लीप फॉरवर्ड विकसित टेक्निक्सचा वापर करून तुमचा वर्ग इंग्लिश साक्षर करा.